ओमकारकडून सामान घेतलं आणि मला त्याने नाचून दाखवलं. का ते माहिती नाही. आणि मी तिथूनच निघालोय एंगेजमेंट शूटसाठी. शूटच्या लोकेशनवर पोहोचलो आणि ब्राईडची इंडोर पोर्ट्रेट घेण्यास सुरुवात केली आणि त्यानंतर आउटडोर पोर्ट्रेट घेण्यासाठी निघालो. थोड्या वेळानंतर त्यांच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. ग्रूम आणि ब्राईड स्टेजवर एकत्र आल्यावर त्यांनी रिंग एक्सचेंज केले. एंगेजमेंटचा केक कटिंग करून त्यांनी सेलिब्रेट केला आणि थोड्या वेळात रिसेप्शनला सुरुवात झाली. फॅमिली रिसेप्शन संपल्यावर आम्ही त्यांची कपल पोर्ट्रेट काढण्यास सुरुवात केली आणि थोड्या वेळात तेव्हाच मागून एक आवाज आला आणि आम्ही पॅकअप करून निघालोय पुढच्या लोकेशनवर जाण्यासाठी. पुढची व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करा.